नमस्कार. प्रुडंट मिडियाच्या गजालीन तुमकां सगळ्यांक येवकार. आज आमच्या बरोबर आसा नॅशनल अवॉर्ड विनर मिताली जगताप. मिताली, गजालीमध्ये तुझं स्वागत. हाव आर यू फिलिंग कमिंग टू गोवा फिल्म फेस्टिवलसाठी? इट्स रिअली व्हेरी ग्रेट फिलिंग. खूप पॉझिटिव्ह एनर्जी मिळते. सो इट्स अ ग्रेट फिलिंग. आय एम व्हेरी हॅपी. नॅशनल अवॉर्ड मिळाला आहे तुला. सो हाव वॉज दॅट फिलिंग जेव्हा कळलं की मला अवॉर्ड मिळाला आहे? आणि मला वाटतं इट वॉज अनएक्सपेक्टेड फॉर यू. आय कॅन से इट्स लाईक अ मिरॅकल. कारण की माझं करिअर तसं 10 वर्षाचं आहे आणि 10 वर्षामध्ये मी फक्त 4 फिल्म्स केल्या आहेत आणि ही माझी चौथी फिल्म ज्याला मला नॅशनल मिळालं. आणि ती चौथी फिल्मसुद्धा मी आफ्टर 7 इयर्स मोठ्या गॅपनंतर मी चित्रपट केला. अँड इट्स अ मिरॅकल दॅट की मला नॅशनल अवॉर्ड मिळाला. सो स्टील आय मीन हँगओव्हर. आपल्या समाजात फिल्म्स आणि थिएटर्स म्हणजे त्यांना अजून करिअरसाठी मान्यता अजून पण नाही आहे. लोक जरी जाऊन थिएटर बघतात, फिल्म्स बघतात, एन्जॉय करतात, पण त्यांना स्वतःच्या मुलांना त्याच्यामध्ये पाठवायला जराशी भीती वाटते. तुला तसं काहीतरी झालं का जेव्हा तू डिसाईड केलं? मी आय एम व्हेरी लकी की माझा बॅकग्राऊंड मला असा होता की खूप मला पूरक होता. म्हणजे की सरप्राईजली की माझ्या जन्माच्या आधीपासून माझ्या आईचं स्वप्न होतं की मी आर्टिस्ट व्हावं, मला मुलगी व्हावी आणि तिने आर्टिस्ट व्हावं. माझे वडील कवी साहित्यिक असल्यामुळे घरामध्ये तसं वातावरण होतं. आणि माझ्या आईवडिलांनी कधीच मला एक मुलगी म्हणून वाढवलं नाही. नेहमी एक व्यक्ती म्हणून मला त्यांनी माझी वाढ घडवली. आणि खूप पूरक असं एक कलाकाराला ज्या गोष्टी लागतात की एक तर विश्वास, की मुलगी असूनही मी औरंगाबादची आहे, त्यामुळे छोट्याशा गावामध्ये मुलगी नाटक करते आणि अभ्यासा व्यतिरिक्त डान्स करते, नाचते. या कन्सेप्ट 10 वर्षापूर्वी तर फारच वाईट मानल्या जायच्या. पण समहाऊ आय एम व्हेरी लकी की मला घरून असं वातावरण मिळालं. नंतर मला एन्करेजमेंट मिळाली की मी मुंबईला येऊन मी स्ट्रगल करीन. आणि तिथे खूप सपोर्ट केला मला त्या लोकांनी. त्यामुळे आता ही गोष्ट मी खोडून काढेन की आता असं राहिलेलं नाही आहे की नाटक आणि फिल्म किंवा ॲक्टिंग, डान्स याला करिअर म्हणता येत नाही का, तर म्हणता येईल असं मला वाटतं. कारण की करिअर व्यतिरिक्त या गोष्टींच्या आजूबाजूला अनेक गोष्टी आहेत जे की तुम्हाला काय म्हणता येईल की खूप चांगल्या गोष्टी देतात. जसं की अवॉर्ड्स आहेत, लोकांच्या प्रतिक्रिया असतात की ज्यांनी तुम्हाला नावाजलं जातं. सो या सगळ्या गोष्टी पाहता आजकालचे पॅरेंट्स आय थिंक सपोर्ट करतील कलेला, असं वाटतंय. सगळ्यात अगोदर तू जेव्हा फिल्म किंवा थिएटरमध्ये आलीस ते मला वाटतं वेन यू वर इन 3rd स्टँडर्ड, देवकी. राईट. म्हणजे मी मराठवाड्यातली पहिली बालकलाकार होते जेव्हा मी चित्रपट केला होता. बॅड लक की तो पूर्ण नाही झाला, पण तिथून मी माझं की कॅमेराशी नाळ जुळली गेली किंवा ॲक्टिंगशी जुळली गेली. मग त्यानंतर मी नुसती 12 वर्ष नाचत होते. पण परत कॉलेजमध्ये गेल्यानंतर मी परत ॲक्टिंगकडे वळले आणि मग मुंबईला आले, स्ट्रगल केलं. सो या डान्स आणि ॲक्टिंग या गोष्टी तशा खूप लहानपणापासून माझ्याशी जुळल्या आहेत. खूपशा मराठी सिरियल्समध्ये तू काम केलं आहे, पिंपळपान, वादळवाट, त्यांच्याबद्दल थोडंसं सांग. खूपशा नाही केल्या आहेत मी, कारण की मी नेहमीच खूप चूझी राहिले कामाबद्दल. कारण की मी मुंबईहून औरंगाबादहून जेव्हा मुंबईला आले तेव्हा एक जो विचार, एक थॉट घेऊन आले होते की मला काय म्हणता येईल की सन्मानापात्र काम करायचं आहे. की माझ्या आईवडिलांसाठी स्मिता पाटील ही खूप आदर्श होती. त्यांना असं वाटायचं की आपल्या मुलीने तसं काहीतरी करावं, तसं तिचं नाव व्हावं. तर तो थॉट माझ्या कुठेतरी बॅक ऑफ माइंडला होता की मला अशा प्रकारचं काम करायचं. आणि ऑफकोर्स मी त्या गोष्टीमध्ये जास्त आनंद मानणारी होते. त्यामुळे मी जेव्हा मुंबईत आले तेव्हा मी काम केलं. पण काही गोष्टी फायनान्शियल गोष्टी म्हणजे की कव्हर करून आणायच्या होत्या, की घर भाडं द्यायचं, खायचं, त्यासाठी मी काही गोष्टी केल्या. पण ॲक्च्युअल मला वर्क सॅटिस्फॅक्शन फार कमी गोष्टींमध्ये मिळालं. ज्या मला हव्या होत्या त्या कमी मिळाल्या. पण आय एम एन्जॉईंग. आणि पिंपळपान मध्ये पण मी खूप छान भूमिका होती जी एन्जॉय केली. पॉलिटिकल सखी काही गोष्टी होत्या. आणि स्पेशली फिल्म मी जसं म्हणाले की माझी ही चौथाच पिक्चर आहे. पण मला एक गोष्ट जाणवली की मी जे काही 4 चित्रपट केले त्यावेळेस मला कधी फेम नाही मिळालं किंवा मला अशी लोकांकडून फार काही प्रतिक्रिया नाही मिळाली. पण मला नेहमी जाणवलं की माझं प्रत्येक ठिकाणी माझं नॉमिनेशन होतं. म्हणजे मला त्यावेळेस हे जाणवलं की मी बरोबर मार्गाने चालले, की ॲटलिस्ट मी परीक्षकांकडून नावाजली जाते, परीक्षक दखल घेत आहेत माझी. सो मला असं वाटलं की मी जे करते ते बरोबर करते. हिंदी सिरियल्स, CID सारख्या सिरियलमध्ये तू काम केलं आहेस, त्याच्याबद्दल थोडंसं. मी नाही फार रुळले हिंदीमध्ये, कारण की माझ्या करिअरची सुरुवात खरंच पाहिलं तर बालाजीपासून झाली. टेलिफिल्मसाठी कुसुम आणि काही सिरियल्स केल्या होत्या मी. पण मला तिथे फार मेकॅनिकल होत आहेत गोष्टी असं जाणवलं. खूप
नाही मी तिथे कम्फर्टेबल होऊ शकले. सो मी उलटा प्रवास केला आणि मी हिंदीतून मराठी सिरियलमध्ये आले आणि जेमतेम जेवढे जगण्यासाठी पैसे लागतात तेवढे कमवले. पण मी नेहमी कामाच्या समाधानाच्या शोधात होते, जे मला आत्ता आफ्टर 10 इयर्स मिळालं अँड आय एम व्हेरी हॅपी. बाबू बँड बाजा या सिनेमाचे जेव्हा शूटिंग चालू होती किंवा जेव्हा तुला कळलं की तू आता या सिनेमामध्ये काम कर, तर विचार काय होता डोक्यात? खरं सांगू मी माझ्या मुलीच्या जन्मानंतर बऱ्यापैकी मी घरी होते, डेडिकेटेड होते तिच्यासाठी, की एक आई म्हणून होते. आणि हा चित्रपट माझ्याकडे आला. माझा एक जुना मित्रांनी फोन केला मला आणि म्हणाला की एक राजेश पिंजानी आहेत आणि ते मराठी चित्रपट करत आहेत. तो मला असं लागलं, अरे पिंजानी आहे आणि मराठी चित्रपट करत आहेत. मला ते गणित काही फार असं म्हटलं बघूयात काय. पण जेव्हा मी राजेशजी माझ्या घरी आले आणि छान गप्पा झाल्या, त्यांनी मला ती सगळी स्क्रिप्ट ऐकवली, तेव्हा मला जाणवलं की हा माणूस खूप जेन्युइन आहे त्याच्या कामाबद्दल आणि तो खूप डेडिकेटेड आहे. त्यांनी खूप अभ्यास केला आहे. खूप छान प्रोजेक्ट आहे आणि ते कॅरेक्टर खूप छान आहे जे मला तो सांगतो आहे. हे सगळं सांगत असताना सडनली मला ते म्हणाले की येस, तुझं कास्टिंग झालेलं आहे आणि तू माझ्या चित्रपटात काम करतेस. खूप शॉक होतं माझ्यासाठी की काय, ऑडिशन नाही घेतली, स्क्रीन टेस्ट नाही घेतली. त्या माणसाने माझं काम बघणं लांब, त्यांनी माझं नावही ऐकलं नव्हतं, कारण की 7 वर्ष मी इंडस्ट्रीपासून लांब होते. आणि मला माझं कास्टिंग झालं असं सांगितलं. का कुठल्या बेसिसवर? तर ते म्हणाले की तू तुझ्या मुलीबरोबर बसली आहेस आणि तिच्यातलं गिव्ह अँड टेक मी बघतोय, सो ते खूप छान आहे. मला अशीच काळी सावळी सर्वसामान्य दिसणारी हवी आहे आणि अशीच आई हवी आहे. या प्रकारे माझं कास्टिंग झालं आणि मी खूप लकी समजते की हे माझ्याकडे चालून आली ही भूमिका. आणि हे 7 वर्षाचा जो माझा गॅप होता, मला जे काम करायचं होतं, जे आत एका कलाकाराचं सगळं असं तुंबून राहिलं होतं, तर ते सगळं एकदम उफाळून बाहेर आलं आणि खूप प्रामाणिकपणे मी काम केलं, की खूप वर्षांनी काम करते आणि इतक्या मोठ्या कॅनव्हासवर ते मला घेऊन गेलं. सो मे बी ते सगळं प्रामाणिकपणे सगळ्यांनी काम केलं असं मला वाटतं, त्यामुळे हा रिझल्ट आला. या चित्रपटाच्या भूमिकेबद्दल मला फार अभ्यास नाही करावा लागला. मी बोहारणीचं काम केलं, जिथे मला टोपली डोक्यावर घ्यायची आहे. मी क्लासिकल डान्सर असल्यामुळे ते बॅलन्सिंग मला होतंच कुठेतरी. आणि एक आई मला तिथे व्यक्तिरेखा मला वठवायची होती. मी स्वतः 5 वर्षाच्या मुलीची आई असल्यामुळे आई पण काय असतं हे वेगळं काही करायची गरजच नव्हती. सो जे मी घरी करत होते तेच मला ऑन सेट करायचं होतं. सो या सगळ्या गोष्टी माझ्यासाठी सहज होत्या. मला वाटतं आमच्या व्ह्युअर्सना जेव्हा तेव्हा कळेल की 5 वर्षाच्या मुलीची तू आई आहेस, त्याला अगोदर धक्का बसला असेल. ओके, आय टेक इट अ कॉम्प्लिमेंट. थँक्यू. आणखी काही फ्युचर प्रोजेक्ट्स आहेत का? आता 7 वर्षानंतर येऊन एवढा लोकांनी तुला एक्सेप्ट केलं आहे, प्रेक्षकांनी एक्सेप्ट केलं आहे, एवढा मोठा कॅनव्हास मिळाला आहे, याच्या पुढे काय करायचं विचार? खरं सांगू, मला सुचत नाही आहे, म्हणजे की मला डायजेस्ट होत नाही आहे ही गोष्ट की नॅशनल अवॉर्ड मला मिळतं आणि 58 वर्षामध्ये पहिल्यांदा मराठी चित्रपटातल्या अभिनेत्रीला मिळतं आहे. समहाऊ खूप आनंद होतो की मला मिळतं आहे. समहाऊ असं वाटतं की आत्तापर्यंत का नाही मिळालं कोणाला. पण मी हे सगळ्या त्या अभिनेत्रींना डेडिकेट करते, ज्या दुर्गा खुटेपासून ते आत्तापर्यंतच्या सगळ्या नवनवीन आहेत, की हे सगळ्यांचंच आहे. मी फक्त प्रतिनिधित्व केलेलं आहे त्यांचं. खूप रिस्पॉन्सिबिलिटी वाढलेली आहे. मी पहिल्यापासूनच चूजी होते की मला फार काही काम करायचं नाही आहे. सो यापुढेही मी राहीन चूजी, की मे बी अजून 2 वर्षानंतर माझा चित्रपट येईल. पण ऑफकोर्स तोच लोकांना तोच माझ्यातला कलागुण तिथेही जाणवेल की अच्छा इतक्या वर्षाने आली आहे पण ती तसंच काम करते आणि सेन्सिबल काम करते. सो मी चांगल्या प्रोजेक्टची वाट बघते आहे, घाई नाही आहे मला. आम्ही पण वाट बघू तुझ्या नवीन चित्रपटाची किंवा सिरियल, जे काही तुझं प्रोजेक्ट असेल, आणि आमच्या तुझ्यासाठी बेस्ट विशेस. थँक्स अ लॉट फॉर टॉकिंग टू प्रुडंट. ऑल द बेस्ट. थँक्यू. ही आशिल्ली नॅशनल अवॉर्ड विनर मिताली जगताप आणि आयची आमची गजाली हांगाच सोंपता. पळयत रावात प्रुडंट मिडिया.